हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा उपक्रम लेव्हल 2 चा अभ्यासक्रम, ज्यामध्ये आज आपण अध्याय 11वा विश्वरूप दर्शन योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्ट ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये विष्णु। भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर। कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण माताजी, आवाज जातोय तुमचा. जातोय का? बरं, होय, एक म्हणजे मिनिट. मी येतोय जरा जातोय असं व्हिडिओ हा, ऑल्टरनेट. मग व्हिडिओचा तर नेटवर्क प्रॉब्लेम आहे. बघा, आता आला तर मला सांगा. हा, तर होय. हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली. त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन बँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्याला उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, सर्व श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. इस्कॉन मराठी टीमच्या संपूर्ण टीमला धन्यवाद देते. त्यांच्या सहकार्यानेच आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य होतं. तसंच वर्गात उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण अध्याय 10वा नाही, 11वा बघतोय, विश्वरूप दर्शन. आणि या अध्यायामध्ये सुरुवातीला अर्जुन कृष्णांना विनंती करतो की कृष्णांनी आपल्या विश्वरूपाचं दर्शन द्यावं. आणि यामागचं कारण असं असतं की सामान्य जनांनाही हे समजावं की कृष्णच सर्वश्रेष्ठ आहेत, साक्षात भगवान आहेत. कारण विश्वरूप दाखवण्याची शक्ती ही केवळ भगवंतांमध्येच आहे. इतर कोणीही देवदेवता विश्वरूपाचं दर्शन करू शकत नाहीत. तर अर्जुनाला कुठेही कृष्णांच्या श्रेष्ठत्वाच्या बद्दल शंका नव्हती. पण इतरही सर्वांना कळून यावं आणि म्हणजे कृष्णांचं सर्वश्रेष्ठत्व स्थापित व्हावं, या कारणाने त्याने विश्वरूप दर्शन कृष्णांनी दाखवावं ही इच्छा प्रदर्शित केली. कृष्णांनी अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान केली, ज्याद्वारे तो हे अतिविशाल, ज्याचा आदी नाही, मध्य नाही, अंत नाही, असं सर्व दिशा व्याप्त करणारं हे विश्वरूप तो बघू शकला. ज्या विश्वरूपाचं वर्णन असंख्य नेत्र, असंख्य मुखे, असंख्य बाहू, सहस्त्र सूर्य एकाच वेळी प्रकाशित होतील एवढं तेजोमय, आकाशाला भिडणारं, सर्व व्याप्त असं आलेलं आहे, हे आपण वाचलं. आता हे विश्वरूप बघून अर्जुनाला प्रथम आनंद तर झालाच, आश्चर्य वाटलं, पण नंतर तो व्यथित झाला, भयभीत होऊ लागला. तसंच कृष्णांनी ज्यांना दिव्य दृष्टी दिली होती असे उच्च ग्रहातील काही देवदेवताही हे विश्वरूप पाहू शकले. तेही व्यथित झाले या विश्वरूपाचं दर्शन करून. भयभीत होऊन हात जोडून कृष्णांना ते प्रार्थना करू लागले. संजयलाही या विश्वरूपाचं दर्शन झालं, कारण श्री व्यासदेव हे संजयचे गुरु होते, ज्यांनी संजयला दिव्य दृष्टी प्रदान केली होती, ज्याद्वारे महालात बसूनही संजय युद्धभूमीवर प्रगट केलेल्या त्या कृष्णांचं विश्वरूपाचं दर्शन करू शकला.
आणि हम्म. धृतराष्ट्राला वर्णन करून ते सांगू शकला. तर 25 श्लोक बहुतेक आपण पूर्ण केले ना माताजी, का 24 हो, केलेत? हा, 24. बहुतेक 25वाही केला आपण, हो ना? हा. आणि अर्जुन आता भयाने व्यथित झाल्याचे, मानसिक संतुलन राखू शकत नसल्याचे त्याने कृष्णांना सांगितलं. इथे बघा 25व्याचा अनुवाद आपण बघूया. हे हम्म. देवादिदेव, हे जगन्निवासा, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमची मृत्यूरूपी प्रज्वलित मुखे, अकराळ विक्राळ दाढा पाहून मी माझे मानसिक संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूंनी मी गोंधळून गेलेलो आहे. म्हणजे प्रथम त्याला आनंद झाला विश्वरूप बघून, आश्चर्य वाटलं, आणि हम्म. आता तो व्यथित म्हणजे भयभीत होऊ लागलेला आहे. आता अच्छा. आपण 26 आणि 27 वाचणार तुम्ही माताजी? हो, प्रयत्न करते. हा. 26 ना? हो, 26 27 एकत्र आहेत बघा. हो. अच्छा. अमिच हरे कृष्ण. अमिच अमिच त्वान धृतराष्ट्रस्य पुत्रास् सर्वे सहैवावनिपालसङ्गै भीष्मो द्रोणस्सुतपुत्रस्तथासौ स्मदीयैरपि योधमुख्यैः. हरे कृष्ण. वक्त्राणि ते त्वरमाणा विशन्ति द्रष्टा करालानि भयानकानि केचिद्वलग्नादशानन्तरेषु सदृश्यन्ते चूरणितैरुतत्माङ्गै. हरे कृष्ण. 28 पण घेऊ का कसं? नाही, आता ह्याचा अनुवाद वाचा. वाचते मी. हरे हं. कृष्ण. स्व स्वपक्षीय राजासहित सर्व धृतराष्ट्रपुत्र, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णांना या विश्वरूपाच्या द्वारे अर्जुनाला युद्धाचं भवितव्य दाखवायचं होतं. हम्म. आणि इथे अर्जुन काय बघत होता की कौरवांच्या सेनेतील सगळे प्रमुख योद्धे, भीष्म, द्रोण, कर्ण आणि इतर सर्व धृतराष्ट्र पुत्र, म्हणजे सर्व कौरवांचं सैन्य पण आणि पांडवांचं सैन्य, याचा विनाश होताना तो बघतोय. आणि हम्म. इथे श्लोकात म्हटलंय ना, वक्त्राणी ते हम्म. त्वरमाणा विशंती, म्हणजे हम्म. तुमच्या मुखात त्वरेने प्रवेश करत आहेत. त्वरेने म्हणजे वेगाने असं म्हणूया. हम्म. आणि काय त्यांचं होत आहे, तर दातात अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा होताना मला दिसतोय, म्हणजे संहार होताना बघतोय अर्जुन इथे. भविष्यात काय होणार आहे तेही या विश्वरूपात तू बघ, ते त्याला असं कृष्णांनी दिसतंय. सांगितलंय. हा, हम्म. तर हे आता इथे आपल्याला समजून येतं. म्हणून तो आता भयभीत जस झालाय का? म्हणून तो भयभीत झालेला आहे. आता हम्म. जसे पतंग कसे अग्नीकडे आकर्षित होतात, हा. तसेच हे योद्धे जणू वेगाने तुमच्या मुखात प्रवेश करताना मी बघतोय. हम्म. आणि हम्म. तुमचं हे अतिविशाल विराट रूप सर्वांना गिळंकृत करत असल्याचं मी बघतो. हम्म. आता हम्म. हे सर्व जरी बघितलं, म्हणजे तो हम्म. पूर्ण जाणतो, त्याने स्वतःला आणि इतर पांडवांना बघत नाहीये कृष्णांच्या मुखामध्ये प्रवेश करत असताना, हम्म. ज्याची पुष्टी आता कृष्ण पुढे करणार आहेत. पण हम्म. हे उग्र प्रखर असं रूप आता मला बघवत नाहीये, मला समजत नाहीये की हे काय तुमच्या या रूपाचं प्रयोजन आहे. आणि अर्थात ही अर्जुनाची बाजू झाली. पण अर्जुनाला कृष्णांना दाखवायचं होतं की पांडवांच्या व्यतिरिक्त कुरुक्षेत्रामध्ये उपस्थित असलेल्या सर्वांचा संहार होणार आहे, म्हणून कृष्णांनी हे विश्वरूप त्याला दाखवलं. म्हणून आता आधीच्या ह्याच्यामध्ये बघा, मस्तकांचा चुराडा होण्यासाठी ते द्रष्टा कराला आणि भयानकानी, म्हणजे अशा अकराळ विक्राळ दातांमध्ये त्याचा चुराडा होताना अर्जुनाने ते बघितलेला आहे. आता आपण 28वा बघूया. रुद्र रूपच म्हणजे हे. हा, रुद्र रुद्र अवतार. रूप आहे. हा. हा, भयावह आहे. हा, भयावह. बरोबर. व्यथित म्हणजे हा. भयावह का? हा, व्यथित झालो म्हणजे मला व्याकुळ का झालो, मला दुःख आता झालं? बघवत ना असं झालं. हा. हा. द्रष्टा, द्रष्टा म्हणजे दात, द्रष्टा कराला हम्म. आणि भयानकानी म्हणजे भीती वाटू लागलेली आहे. हम्म. कशाची? तर या अकराळ विक्राळ दातामध्ये मस्तकांचा चुराडा होत असलेले बघून हा मी व्यथित झालो, असं त्याने म्हटलेलं आहे. हम्म. हा, आता 28. अच्छा.
यथा हा, वाचता माताजी. नदीनां हो, हरे कृष्ण. यथा नदीनां बह बहवो बहवो अम्बुवेगास् समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तवामि नरलोकवीरा विशन्ति भिविज्वलन्ति. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखांमध्ये प्रवेश करीत आहे. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. बघा, यथा नदीनाम बहवो अंबुवेगा. हा, हम्म, नदीमध्ये पाण्याचा प्रवाह. अंबुवेगा म्हणजे काय? इथे म्हटलेलं आहे पाण्याचे प्रवाह. हा, हम्म, म्हणजे हम्म. जसं आता अर्जुनाने बघितलं की सर्व योद्धे कृष्णांच्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत, आणि त्या हे समजावून सांगण्यासाठी नदीची उपमा दिलेली हा, आहे. जशी हा. कशी नदी म्हणजे समुद्राला हम्म, जाऊन मिळते, हा, नदी आणि तिला हम्म. येऊन मिळणारे अनेक हा, प्रवाह, हे हम्म, सगळे कसे खूप प्रमाणात, भरपूर हम्म, प्रमाणात पाणी वाहून नेतात आणि समुद्रामध्ये प्रवेश करतात. हम्म. तसेच उपस्थित मोठ्या संख्येने हे सर्व योद्धे हा, कृष्णांच्या मुखामध्ये प्रवेश करीत होते. पुष्कळ. त्यासाठी ही नदीचे आणि त्यांच्या प्रवाहाची मध्ये उपमा दिली आहे. हं. आता पुढचा 29. वाचून भीतीच वाटायला लागली, म्हणजे असं आता कळल्यावरती. आता उग्र रूप सुरू हो, झालं, हो ना. हो, हं, हो. हं. हरे कृष्ण. यथा प्रदीप्तं ज्वलन् पतंगा विशन्ति नाशा समुद्रवेगाः तथैव नाशाय विशन्ति लोकास् तवापि वक्त्राणि समुद्रवेगाः. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे पतंग आपल्या विनाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात, त्याचप्रमाणे हे सर्व लोक द्रुतगतीने भराभर तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आधीच्या श्लोकामध्ये नदीचं उदाहरण घेतलेलं आहे, हो, जी समुद्राकडे जातेच. इच्छा हो, नसली तरी समुद्राकडे जावंच लागतं नदीला, हो, हो ना. हो. तसंच अनेक योद्धे अनिच्छापूर्वक या विश्वरूपाला न जाणून घेताच त्यांच्या मुखामध्ये प्रवेश करीत होते. किती हम्म, सैन्य होतं? 11 औक्षिणी सैन्य तिथे उपस्थित होतं. हा, पांडवांचं आणि कौरवांचं मिळून. आता ही हो. सर्व सेना प्रवेश करत होती कृष्णांच्या मुखात, असं म्हटलं तरी ते चुकीचं राहणार हो, नाही. आता खरंच. या श्लोकामध्ये पतंगाचं उदाहरण दिलंय बघा. हम्म, हम्म. पतंग म्हणजे ज्याला मॉच म्हणतो ना, जे हो, रात्रीच्या हो. वेळेला दिव्याकडे येतात, हे आपणहून अग्नीकडे आकर्षित होतात. जणू म्हणजे आपल्या विनाशाकडे ते ओढून घेतात, प्रवेश करतात असं म्हणूया. तर हम्म, अशा प्रकारे हे सर्व योद्धे जाणून बुजून युद्ध करण्यासाठी तिथे एकत्रित झालेले होते, आणि तेही त्यांच्या मुखामध्ये प्रवेश करणार आहेत. म्हणजे हो, विनाश त्यांचाही होणारच आहे. हो. जाणून बुजून म्हणजे काय, तर त्यांना माहिती आहे की हे युद्ध होणार आहे आणि यात भाग घेण्यासाठी आपल्या इच्छेने ते तिथे आलेले आहेत. हम्म, त्यांचाही विनाश होणार आहे. म्हणजे अनिच्छेने किंवा इच्छेने हम्म. भाग घेणाऱ्या सर्वच योद्ध्यांचा विनाश इथे होणार आहे या युद्धस्थळावरती. हम्म. मृत्यू सर्वांचाच होणार आहे. हे विश्वरूप सर्वांनाच गिळंकृत म्हणजे हे करणार आहे. कौरवांबद्दलचं वर्णन आहे का? दोन्ही दोन्ही. पांडवांच्या आणि कौरवांच्या. हा. केवळ पांडवांचा संहार झाला नाही, बाकी हम्म, सर्वजण हम्म, विश्वरूपामध्ये विनाश झाला. हम्म. म्हणजे आणि हे विश्वरूप काय आहे? कृष्णच आहेत हो. त्यांचा संहार करणारे. पण हम्म, हे ते योद्धे जाणत नव्हते. हा, हम्म, म्हणजे हम्म, आणि भगवान कृष्णांचंच हे विश्वरूप आहे, आणि सर्वांचा एकाच ठिकाणी संहार करता यावा म्हणून सर्वांना एकत्रित करण्यात आलं आहे. ही योजना कृष्णांची आहे, हे ते सर्व जाणत नव्हते योद्धे. हम्म, हा फरक आहे. हम्म, पांडवांच्या व्यतिरिक्त उपस्थित असलेल्या सर्वांचा हम्म, विनाश तिथे झाला, आणि हम्म. सर्वांना मुक्ती पण मिळाली, कारण कृष्णांच्या पांडवांच्या सेनेचा योजनेमध्ये. पण, पांडवांच्या सेनेचा. पांडवांच्या सेनेचा पण. बर, हा, बर, बर, हा. बर. हम्म. ओके. आणि आता हा, सगळ्यांना शिक्षण मिळालं. बर, बर. हा, आणि सगळ्यांना मुक्ती मिळाली. हम्म, हम्म. कारण योजना कृष्णांची होती. हो, बर, बर. हा, आता 30. हरे कृष्ण. लेलीहसे ग्रह समानस समंताल लोकांस लोकांस समग्रांव
दन ग्रान्वदल दनैज्वलन लभे लब्धी लब्धी तजोभिरापूर्य जगत् समग्रम भासस्तवेगोग्राफ प्रपंती विष्णू. हरे कृष्ण. अवघडच आहे. म्हणू काय प्रतपंती विष्णू. हा, हं? मीनल म्हणू ते आल्या वाटतं. हा, मीनल ते मीनल तुम्हीच वाचा. माताजी आल्या. तुम्हीच वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे मला फारच कृष्ण. अवघड झालं. अजून आमचा हा अध्याय नाही झाला. हा, हम्म. म्हणू काय एकदा? तुम्हीच म्हणा, हो, तुम्हीच म्हणा म्हणा. ना. हा. मी चालेल का? translate सायलीला नाही तर वाईट वाटेल. सायली म्हणू का? नाही नाही नाही, मला वाईट नाही वाटत आहे. मी शिकते अजून. हा आमचा अध्याय नाही झालेला म्हणून म्हटलं. मला अवघड जातंय म्हणून. हा, बरं, मग मी म्हणते. हो तुम्ही हरे म्हणा, मी कृष्ण. ऐकते. हरे हो, कृष्ण. हरे कृष्ण. लेलीयसे ग्रसमानः समन्ता लोकान् समग्रान् वदनैर्ज्वलद्भिः तेजोभिरापूर्य जगत् समग्रं भासस्तवोग्र प्रतपन्ति विष्णु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे विष्णू, तुम्ही आपल्या प्रज्वल मुखांनी सर्व बाजूंनी सर्व लोकांना गिळंकृत करीत असल्याचे मी पाहत आहे. आपल्या तेजाने तुम्ही संपूर्ण जगत व्यापून उग्र प्रखर होरपळणाऱ्या किरणांनी प्रकट झाला आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आता हे वर्णन वाचून आपल्याला समजतंय काय अर्जुन म्हणतोय तो, की हम्म. सर्वांना गिळंकृत करत असल्याचं हे मी बघतो आहे दृश्य. आणि हो. खूप प्रखर तेजाने तुम्ही व्यापून राहिलेले आहात. म्हणजे सहस्त्र सूर्यांचा उदय हा, एका वेळेला सूर्य. व्हावा असं ते तेज, हे वर्णन आधीच त्याने केलेलं आहे. आता आपण 31वा बघू. किती उग्र वर्णन आहे ना हे सगळं. हम्म. हो, हा भीतीच मधला वाटते आहे. पार्ट सगळा असाच आहे. हो, हं, कारण आता काळ रूपाकडे नेतायत ना कृष्ण. हं. जो कारण त्यांनी म्हटले की पतंग म्हणजे योद्धे सगळे त्यांच्या मुखात प्रवेश करतायत, पण प्रवेश ते करतात. म्हणजे लेली असं म्हणजे तुम्ही हम्म. चाटतात त्यांना, हा. म्हणजे ते असं हम्म. अंगावरतीच येते हम्म. वर्णन. हा. पुढच्या वाचते. हरे कृष्ण. आख्याहि मे को भवानुग्र रूपो नमोस्तु ते देववर प्रसीद विज्ञातुम इच्छामि भवन्तम आद्यम नहि प्रजानामि तव प्रवृत्तिम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे देवादिदेव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात. मी तुम्हाला प्रणाम करतो. कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही आदिपुरुष आहात. मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे एवढं उग्र रूप बघून अर्जुन इथे कृष्णांना काय म्हणतोय, की मी भयभीत झालोय. हम्म. सर्व सैन्य तुमच्या मुखात वेगाने प्रवेश करत असताना मी बघत आहे, आणि हे बघून मी पूर्णपणे गोंधळून गेलेलो आहे. आणि हम्म. तुमचं हे रूप बघून मला काहीच समजत नाहीये. तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतो. माझ्यावर प्रसन्न व्हा आणि मला कृपया सांगा की तुम्ही कोण आहात आणि या रूपाचं तुमच्या प्रयोजन काय आहे. बघा, आतापर्यंत आपण जे विश्वरूपाचं वर्णन ऐकलेलं आहे, यामध्ये प्रथम संजयाने धृतराष्ट्राला वर्णन केलंय आणि मग काही अर्जुनाने वर्णन केलेलं आहे. आता ह्या पुढे कृष्ण बोलणार आहेत. पुढचा श्लोक जो आहे श्री भगवान उवाच आहे बघा. आता कृष्ण सांगतील अर्जुनाला या रूपाचं प्रयोजन काय आहे. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच कालोऽस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः ऋते पीत्वान्न भविष्यन्ति सर्वे येव स्थिता प्रत्यनीकेषु योधा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, म्हणजे पांडवांच्या व्यतिरिक्त, दोन्ही सैन्यातील सर्व योद्धांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण म्हणतात अर्जुनाला, तू प्रश्न विचारलास मला मी कोण आहे, आणि आता उत्तर देतायत, मी काळ आहे. सर्वांचा नाश म्हणजे क्षय करण्यासाठी मी इथे आलो आहे. क्षय म्हणजे काय? संहार म्हणूया. तर आपणही बघा, कृष्णांचा जर का आश्रय घेतला तर आपणही अक्षय होऊ, नाही तर आपल्याही शरीराचा क्षय होऊन दुसऱ्या शरीरामध्ये अनेकदा आपण जन्म घेत राहू. तर आता हम्म. हा जो काळ आहे, जे भगवंतांचं सर्वभक्षी रूप इथे प्रस्तुत कृष्णांनी केलंय,
तर ही कृष्णांची शक्ती आहे जी सुदर्शन चक्राने गतिशील होते. आणि तेव्हा या काळामध्ये जबरदस्त अशी ताकद असते. भौतिक जगामध्ये बघा सर्व गोष्टी काळ नियमन करत असतो, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आपण ऐकतो ना, जीवनकालामध्ये सगळं काही सुरळीत चालू असतं आणि कधी अचानक कोणाच्या जीवनामध्ये म्हणजे असे प्रसंग येतात, कोणाचे पैसे लुबाडून घेतले जातात, काही कोर्ट कचेरीची समस्या अचानक समोर येते कोणाच्या, हम्म. आणि काळाच्या ओघात सर्व काही नष्ट होतं असंही म्हटलं जातं. म्हणजे मोठी मोठी अगदी साम्राज्य पण लुप्त होतात. आता हे आपल्याला सगळ्यांना मनुष्यांना माहिती असतं, तरी भविष्याच्या योजना आपण इथे बनवत असतो. आता या सगळ्या योजना भौतिक जगामधल्या हम्म. काळाच्या अपूर्णतेने विफल तरी होतात. म्हणजे भौतिक जगाचं जे अशाश्वत किंवा तात्पुरतं स्वरूप आपल्याला न समजल्यामुळे, आणि नाही तर मृत्यूच्या वेळी या सर्व गोष्टी आपल्यापासून काळ हा हिरावून नेतो. पण हा भक्त कसे असतात बघा, आता हे एका वेगळ्या स्तरावरती स्थित असतात. जिथे काळाचा प्रभाव नसतो. भक्त काय कार्य करतो, तो कृष्ण भावना भावित कार्य करत असतो. म्हणजे कृष्णांच्या भक्तीमध्ये तो सदैव लीन राहतो, जी काळाने कधीही हिरावून घेतली जाऊ शकत नाही. अगदी आत्म्याने दुसरं शरीर जरी धारण केलं तरी भक्ती पुढेच सुरू राहते. कृष्णांची भक्ती सेवा ही भौतिकातील कुठल्या गोष्टीसारखी अशाश्वत स्वरूपाची नाहीये. क्षणभंगुरता हा भौतिकाचा गुणधर्म आहे. कृष्णांची भक्ती सेवा ही कालातीत आहे, टाइमलेस आहे, जिचा कधी विनाश होत नाही. तर हम्म. या ठिकाणी या रूपाद्वारे, या काळ रूपाद्वारे कृष्णाला सर्वभक्षक असं म्हणजे सर्वांना गिळंकृत करण्याच्या रूपामध्ये स्वतःला कृष्ण प्रस्तुत करतात. आणि पांडवांच्या व्यतिरिक्त युद्धभूमीवरील उपस्थित सर्वांचा भगवंतांकडून संहार होणार होता, हे ते अर्जुनाला दाखवतात. आता काल आपल्या जीवनाचं कसं नियमन करतो हेही समजून घेणं आपल्याला आवश्यक आहे. हे बघितली आपण परिस्थिती जी आता तिथे रणांगणावरती होती, युद्धस्थळावरची आहे. आता आपलं आयुष्य बघा, जेमतेम 100 वर्षाचं आहे, जेमतेम म्हणूया. आणि पहिली 20 वर्ष कशी बालपण असतं किंवा तरुणपण आहे, त्यामुळे खेळण्यामध्ये मौज मस्ती करण्यामध्ये जातात. शेवटची 20 वर्ष शरीराच्या क्षमता कमी झालेल्या असतात, आजारपण व्याधी असतात, तेव्हाही मनुष्य विशेष काही करू शकत नाही. आता मध्ये उरली ही 60 वर्ष, यामध्ये मनुष्याला शिक्षण करायचं असतं, नोकरी व्यवसाय याच्यामध्ये स्थिर व्हायचं असतं, गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करून विवाह करणे किंवा मुलं, घर अशा अनेक जबाबदाऱ्या माणसाला पार पाडाव्या लागतात. त्याच्यामध्ये ही मधली काही वर्ष निघून जातात. तसेच प्रत्येक मनुष्याला बघा 7-8 तासाची झोप घ्यावी लागते, तेव्हाच तो सकाळी उठून कार्यक्षम राहू शकतो. शरीराची देखभाल करण्यासाठी पण रोज आपल्याला थोडासा वेळ द्यावाच लागतो. रोज आंघोळ करायची, व्यायाम करायचा, केस विंचरायचे, दात घासायचे, नखं कापायची, अशा बारीक सारीक गोष्टी सर्व विचारात घेतल्या तर आपल्याकडे जेमतेम 5 ते 10 वर्ष उरतात. आता या कालावधीचा जर का आपण या कालावधीची तुलना जर का आपण ब्रह्मदेवाच्या आयुष्याशी केली तर आपल्याला समजू शकतं की आपल्याकडे फार कमी काळ उरलेला आहे. आता हे समजून घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आपल्याला बघा भौतिक जगामध्ये बरेचदा आता युट्यूब आहे किंवा सोशल मीडियावरती टाइम मॅनेजमेंट करा आणि त्यासाठी वेगळे वेगळे उपाय पण सांगितले जातात. पण हम्म. इथे भगवद्गीतेचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजतं की इट इज द टाइम विच मॅनेजेस अस, म्हणजे काळ आपलं नियमन करतोय. भौतिक जगामध्ये जे सो कॉल्ड टाइम मॅनेजमेंट शिकून घेऊन आपण काही गोष्टी किंवा कामगिरी जर का केली, एखादी अचीवमेंट जरी केली, तरी आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की ती काळाच्या प्रभावाखालीच असते, काही काळ टिकणारी असते. हम्म. केवळ एकच गोष्ट आहे जिच्यावरती काळाचा प्रभाव होऊ शकत नाही, आणि ती म्हणजे भक्ती सेवा कृष्णांची. तर भौतिक जगातील सर्व गोष्टी काळाच्या प्रभावाखाली असतात आणि त्यामुळे ते भौतिक स्वरूपाच्या असतात. काही कालांतराने त्या नष्टच होतात, पण कृष्णांची भक्ती सेवा ही आध्यात्मिक स्वरूपाची असल्याने काळाचा प्रभाव तिच्यावरती होत नाही. तर आता आपण काय समजून घेतलं की काळ ही कृष्णांची शक्ती आहे. त्यामुळे हा जो काळ आहे हा कृष्णांच्या भक्तांच्यासाठी त्यांचं जीवन अधिक परिपूर्ण बनेल अशी परिस्थिती तयार करतो. म्हणजे भौतिक जगात जरी भक्त असला तरी तो अशी कार्य करत असतो की जी काळाच्या प्रभावाखाली येत नाहीत, म्हणजे भक्ती सेवा करत असतो. आणि या विरुद्ध अभक्त आहेत, त्यांच्या सर्व योजना काळ नष्ट करतो, कारण अभक्त सगळ्या गोष्टी भौतिक स्वरूपाच्या करतात, ज्या काळाच्या ओघात नष्टच होणार आहेत. आता हे समजावून सांगायला श्रीला प्रभुपाद एक उंदीर आणि मांजर यांचं उदाहरण घेऊन ते समजून देतात
की जसं आता एखादा उंदीर आहे जो मांजराच्या जबड्यामध्ये पकडला गेलाय दातांनी, तर त्यासाठी त्या उंदराच्या साठी त्या मांजराचा जबडा हा साक्षात मृत्यू आहे. पण तेच मांजर जेव्हा आपल्या दातांनी पिल्लांना पकडतं आणि हम्म. अलगदपणे दुसऱ्या ठिकाणी सुरक्षितपणे घेऊन जातं, पोचवतं, तर हम्म. तेव्हा हा त्याच्यासाठी हे म्हणजे ते सुरक्षित असतं. तर हम्म. तसंच हा काळ मृत्यू म्हणून जेव्हा बघा भक्ताच्या समोर येतो तेव्हा भक्त भयभीत होत नाही. भक्ताला माहिती असतं की काळ ही कृष्णांची शक्ती आहे आणि ती त्याला सुरक्षित ठिकाणीच घेऊन जाईल. त्यामुळे भक्ताला मृत्यूचं भय नसतं असं म्हटलंय. आणि अशा प्रकारे भक्तासाठी काळ अनुकूल असतो, पण अभक्तासाठी मात्र हा काळ अनुकूल नसतो. आता रोज आपण म्हणतो ना, सूर्याचा उदय होतो, संध्याकाळी सूर्याचा अस्त होतो. तर हम्म. जो अभक्त असतो त्याच्या आयुष्यात हा सूर्यास्त एक एक दिवस त्याचा कमी करत जातो आणि दुसऱ्या शरीराकडे, पुनर्जन्माकडे त्याची वाटचाल होत असते, दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश घेण्यासाठी. पण एखाद्या भक्तासाठी, भक्त म्हणजे आपण काय म्हटलं, जो नियमितपणे जप करतो, श्रवणम कीर्तनम स्मरणम करतो, कृष्णांच्या भक्ती सेवेमध्ये तो संलग्न असतो, अशा भक्तासाठी हा सूर्योदय एक एक दिवस करता कृष्णांच्या जवळ त्याला नेत असतो. जे भक्त पहाटे उठून जप करतात, मंगल आरती करतात, दिवसामध्ये आपली नोकरी व्यवसाय सांभाळतात, त्या सर्वांचा अनुभव हाच आहे की पहाटे उठायला जरी अवघड वाटलं ना सुरुवातीला, काही काळ असा गेल्याने मग त्यांना तो नियम त्यांचा बनतो. आणि मग अशा प्रकारे ते कार्य करू जेव्हा लागतात तेव्हा दिवसाच्या शेवटी त्यांना समजतं की आपण जपही करू शकलो पूर्ण, ऑफिसची कामही पूर्ण केली, कुटुंबाबरोबरही वेळ देऊ शकलो. म्हणजे अशा तऱ्हेने भक्तासाठी काळ हा सहाय्यक होतो. कृष्णांची भक्ती करत आपल्या स्वधर्माचं पालन करत असल्यामुळे भक्त समाधानी असतो, सुखी असतो आणि दिवसागणिक एक एक पाऊल तो कृष्णांकडेच अग्रेसर होत असतो. आणि या उलट अभक्त मात्र कृष्णांपासून दूर जात असतो. आता असं म्हटलं जातं ना की टाइम एक्सपांड्स फॉर डिव्होटीज, म्हणजे शब्दशः अर्थ न घेता कृष्ण भक्त भक्ती सेवेमध्ये संलग्न असतात, त्या सेवेच्या स्वरूपावरती काळाचा प्रभाव नसतो, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. कृष्ण भक्तीमध्ये संलग्न भक्त हा भौतिक जगातील चिंता, ठराविक वेळेत कार्य पूर्ण करण्याचं बंधन यातून मुक्त असतो. कारण तो भक्ती मध्ये काया वाचा मनसा समर्पित असतो, ज्याला काळाचं बंधन नसतं. आणि त्याला तेच कार्य, भक्ती सेवेचंच कार्य निरंतर करायचं असतं. शरीराच्या मूलभूत गरजा भागल्या की इतर वेळी तो आपल्याला भक्ती सेवेमध्ये संलग्न करतो. म्हणून अशा भक्तावरती काळाचं बंधन नसतं. या जन्मात हे कार्य पूर्ण केल्याने त्याला कृष्णधामाची प्राप्ती होते. पूर्ण शुद्धी झाली नसेल, पुढचा जन्म जरी त्याला घ्यावा लागला तरी पुढच्या जन्मीही तो ह्याच कार्यामध्ये भक्ती सेवेच्या तो संलग्न राहतो. आणि अशा प्रकारे म्हटलं जातं की भक्तावरती काळाचा प्रभाव होत नाही. तेच इथे कृष्णांनी सांगितलेलं आहे की जगताचा विनाश करणारा काळ आहे मी, पण भक्तांसाठी मी परिपूर्ण अशी व्यवस्था निर्माण करतो, ज्याद्वारे भक्त आता भक्ती सेवेमध्ये संलग्न होऊन या दुःखालयांमधून निघण्याचा पण आपला मार्ग काढू शकतात. आता 33वा बघूया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्मात् त्व उत्तिष्ठ यशो लभस्व, जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धम्, मयैवैते नियताः पूर्वमेव, निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून उठ म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा श्लोक ना खूप महत्वाचा आहे या अध्यायामधला, आपण हा नीटपणे समजून घेणं खूप आवश्यक आहे. तर आता इथे अर्जुनाला वाटतं की सर्वांचा तर या युद्धामध्ये मृत्यू होणारच आहे. युद्ध झालं जरी नाही तरी मृत्यू हा प्रत्येकाला येणारच आहे. मग मी युद्ध करून यांना का मारू, यावरती कृष्णांनी दिलेलं हे उत्तर आहे. कृष्ण अर्जुनाला काय म्हणतात की कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये तू निमित्त हो आणि युद्ध कर, कारण तू हे युद्ध जिंकशील, विजयी होशील आणि तू राजा होशील. तसंच जे माझं कार्य आहे धर्मस्थापना करण्याचं तेही पूर्ण होईल. तस्मात् त्वम उत्तिष्ठ यश लभस्व. दोन गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल कृष्ण म्हणतायत इथे अर्जुनाला, ज्या तुला मिळतील, युद्ध जिंकण्याचं यश तुला मिळेल.
त्यानंतर कृष्ण म्हणतात जित्वा शत्रू भुंक्ष्व राज्यम समृद्धम, म्हणजे शत्रूला पराजित करून सर्व जगाचं राज्य तू चालव. म्हणजे यश आणि राज्य हे दोन्ही अर्जुना तुला मिळेल. त्यानंतर कृष्ण म्हणालेत मय्ये वैते निहता पूर्वमेव, म्हणजे म्हणजे माझ्याकडून कौरव सेनेचा आधीच विनाश झालेला आहे. अर्जुनाने सर्व कौरव सेनेचा कृष्णांच्या मुखामध्ये प्रवेश करत असताना कौरव सेना अतिशय वेगाने प्रवेश करत असल्याचे बघितलेलं आहे आणि त्यांचा चुराडा होत असल्याचंही त्याने बघितलेलं आहे या कृष्णांच्या विश्वरूपामध्ये. आणि आता इथे कृष्ण म्हणताय मी आधीच त्यांचा विनाश केलेला आहे आणि आता तू या युद्धामध्ये निमित्त बन, आणि निमित्त बनलास तर यश आणि राज्य तुला मिळेल. म्हणजे कार्य मी करेन पण नाव तुझं होईल. भौतिक जगामध्ये बघा माणसाने थोडंसं जरी कार्य केलं तरी त्याला त्याचं पूर्ण श्रेय पाहिजे असतं, आणि इथे कृष्ण इतके भक्तवत्सल आहे की त्यांना काहीच श्रेय ते घेत नाहीयेत. कार्य त्यांनी केलेलं आहे पण अर्जुनाला सांगतात की जग तुझं गुणगान करेल अर्जुना, की कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये तू विजय मिळवलास. तर इथे आपण समजून कसं घ्यायचंय की कृष्ण या भौतिक जगाचे नियंत्रक आहेत. त्यांच्या योजनेनुसार सर्व काही घडतंय. जो हे जाणतो तो बुद्धिमान असतो आणि तसंच तो कार्यही करतो. म्हणजे कृष्णांच्या योजनेमध्ये तो निमित्त मात्र बनतो. कृष्ण भावनाभावित जीवन तो जगत असतो. आता अर्जुन आधी युद्ध करायला तयार नव्हता, पण कुरुक्षेत्राचं हे युद्ध कृष्णांच्या योजनेनुसार लढलं जाणार होतं आणि भगवंतांच्या या योजनेमध्ये अर्जुनाने भगवंतांच्या इच्छेनुसार युद्ध लढलं, त्यामुळे तो सुखी झाला. तर जसं भक्त कृष्ण भावनाभावित असतो त्यामुळे तो कृष्णांच्या योजनेनुसार जीवन जगत असतो. त्यामुळे जणू कृष्णच त्याच्या जीवनाचं नियंत्रण करत असतात. पण आता या विरुद्ध अभक्त कृष्णांच्या योजनेनुसार चालत नाहीत, स्वतंत्रपणे त्यांची जगण्याची इच्छा असते. परंतु जी कृष्णांची शक्ती आहे माया शक्ती तिच्याद्वारा ते नियंत्रित होतात. म्हणजे अप्रत्यक्षरित्या कृष्णच नियंत्रण करत असतात. आता श्रीला प्रभुपाद ही गोष्ट समजावून सांगण्यासाठी आपल्या हाताच्या पहिल्या बोटाचं उदाहरण देतात. आपल्या हाताचं जे पहिलं बोट असतं ना ते खूप महत्वाचं असतं बघा. आपल्याला काही त्याने बऱ्याच गोष्टी आपण करतो तेव्हा म्हणजे ह्या पहिल्या बोटाला काही जखम झाली असेल, सूज आली असेल आणि आपण बँडेज मध्ये ठेवलं असेल बोट, तेव्हा आपल्याला जाणवतं की आपण बऱ्याच गोष्टी काही करू शकत नाहीयेत, दुखतही असतं. आणि अशा वेळेला कोणी आपल्याला सही घ्यायला आलं, काही महत्वाचा कागदपत्र आहेत त्याच्यावरती, तर आपण म्हणतो की या दुखणाऱ्या बोटाने मी आता काही सही करू शकत नाही, काही दिवसांनी तुम्ही या. आता हे जे बोट आहे हे आपल्या शरीराचं एक अंग आहे किंवा अवयव आहे. पण शरीराने जो हेतू आपल्याला करायचा आहे साध्य, ते आता ते पूर्ण करू शकत नाही. जसं कागदावरती सही करणं हे शरीराचं त्यावेळेचा उद्देश आहे, पण बोट ते तसं करू शकत नाहीये. पण जेव्हा आता लागलेली ही जखम बरी होते तेव्हा ते बोट आता व्यवस्थित काम करू शकतं. त्यामुळे या जखम झालेल्या बोटाची तुलना श्रीला प्रभुपादांनी बद्ध जीवाशी केलेली आहे, जो कृष्णांच्या योजनेमध्ये सहभागी होऊ शकत नाही. पण शुद्ध जीव कसा आहे, जखम बरी झालेल्या बोटासारखा आहे, जो सही करू शकतो, म्हणजे कृष्णांच्या योजनेमध्ये सहभागी झाल्यासारखं कार्य करतो. आता कृष्णांना कौरव सेनेचा नाश करण्यासाठी पांडव सेनेची किंवा पांडवांची गरज नक्कीच नाहीये. तसंच कृष्णांच्या योजनेनुसार आपण जेव्हा कार्य करतो हे आपल्या उद्धारासाठी असतं, आपल्या हितासाठी असतं. म्हणून हे कार्य आपल्याकडून घडून यावं अशी संधी आपल्याला कृष्णांच्या कृपेद्वारेच मिळू शकते. त्यामुळे अशी संधी आपल्या हातातून आपण जाऊ देऊ नये. कृष्ण भावनेमध्ये जोडून घेण्याची संधी आपल्याला समोर जरी आली तरी कृष्ण कोणालाही बळजबरी करत नाहीत. जीव त्याला मिळालेल्या सूक्ष्म स्वातंत्र्याचा उपयोग करून ही संधी पकडतो तरी किंवा वाया घालवतो आणि त्यानुसार मग परिणामांना तो सामोरं जातो. तर जेव्हा अशी संधी पकडून एखादा व्यक्ती सेवा कार्यामध्ये संलग्न होतो तर तेव्हा अशा अनेक संधी पुढे कृष्ण त्याला देतात ज्याद्वारे तो पुढे प्रगती करू शकतो. पण या सर्वाची सुरुवात कुठून होते तर जीवाची तशी इच्छा असते. जीव आपल्या सूक्ष्म स्वातंत्र्याचा वापर करून ही इच्छा ठरवतो की मला कृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न व्हायचंय. तर अशा प्रकारे कृष्ण भावनेमध्ये जोडून घेण्याची संधी समोर आली तर काही जण स्वतःला जोडून घेतात, काही दिवसांनी कार्याला सोडून हे परत दूर जातात. म्हणजे कृष्ण भावना भावित कार्यात स्थिर राहणं हे नेहमी अवघड असतं. सुरुवातीला खूप उत्साहाने संलग्न झालेले भक्त कालांतराने रजोगुण तमोगुणाच्या प्रभावाने भक्ती सेवेमध्ये स्थैर्य ठेवू शकत नाही. मग बघितलं जातं की त्यांचा जप व्यवस्थित होत नाही, भागवतम भगवद्गीता
हे वाचन वर्गाला ते येत नाही, श्रवण कीर्तनम त्यांचं बरोबर होऊ शकत नाही, 4 नियमांचं पालनही काटेकोरपणे त्यांच्याकडून होत नाही असं दिसतं. म्हणजे प्रयत्नांमध्ये शिथिलता आली. मग अशा जीवाची गती पुढे काय होते? त्याची दुर्गती होते का? तर नाही. जो भगवंतांकडे उन्मुख होऊन भक्ती सेवेमध्ये संलग्न झालाय त्याची अधोगती कशी होईल? पण जेव्हा भक्ती सेवेशी जोडलेला आता या रजोगुण आणि तमोगुणाच्या प्रभावाने भौतिक कार्यात संलग्न होतो, तेव्हा त्याला भगवत धामाची प्राप्ती न होता उच्च लोकाची म्हणजे स्वर्गलोक इत्यादीची प्राप्ती होते. आता त्या भौतिक इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून त्याला ही स्वर्गलोकाची प्राप्ती झालेली असते. आणि या भौतिक इच्छा उत्पन्न झाल्यानेच तो कृष्ण भावना भाविक कार्यामध्ये शिथिल झाला होता. तर जेव्हा आध्यात्मिक कार्यामध्ये भौतिक इच्छा मिसळल्या जातात तेव्हा हे असं होतं. जसं आपण लाकडाचा उणका बघा आणलेला असतो जळण्यासाठी आणि त्याला त्याच्यावर पावसाचं पाणी पडू दिलं तर मग असं जेव्हा उणका आपण जाळू तेव्हा अग्नी बरोबर खूप धूर पण तयार होईल. अग्नीचं तेज तेवढं तीव्र असणार नाही. तसंच जेव्हा भक्ती सेवेच्या कार्यामध्ये संलग्न असताना भौतिक इंद्रिय तृप्तीच्याही कार्यामध्ये संलग्न कोणी झाला तर त्याची भक्ती तीव्र असू शकत नाही. त्याला खूप प्रयत्न करावा लागतो भक्ती सेवा करताना. त्याचं मन पण लागत नाही भक्ती सेवेमध्ये. कठीण, खूप अवघड वाटतं या विधिविधानांचं पालन करणं. आणि खरं तर भक्ती सेवेमध्ये जोडलेलं असताना भौतिक इंद्रिय तृप्तीच्या कार्यामध्ये रुची घेणं हे 10 अपराधांपैकी हा एक अपराध मानला गेलेला आहे. 10 नाम अपराध आहेत ज्यावरती आपण परत कधीतरी बोलूया, पण त्यापैकी हा एक अपराध आहे. मग अशा भक्ती सेवेमध्ये जोडलेला जेव्हा भौतिकाकडे आकर्षित होतो तेव्हा त्याला मृत्यूनंतर स्वर्गाची प्राप्ती होऊ शकते, जिथे तो भौतिक इच्छा आता आपलं पूर्ण करतो पण परत भूलोकी तो जन्म घेतो. आता पूर्वजन्मी भक्ती कार्य केल्यामुळे आणि ते पुढे सुरू ठेवण्यासाठी कृष्ण परत संधी देतात त्याला या जन्मी पण. आणि त्याचा जन्म इथे आता ब्राह्मण कुटुंबात किंवा वैश्य कुटुंबात होतो. म्हणजे कोणी भक्ती सेवा थोडीशी केलेली असेल तरी त्याला पुढे एवढी चांगली गती कृष्ण देतात. ब्राह्मणाच्या कुटुंबात जन्म घेतल्याने काय होतं तर लहानपणापासून त्याच्यावरती संस्कार होतात. वैश्य कुटुंबामध्ये धनसंपत्तीची कमी नसते, उपजीविकेची त्यामुळे काळजी त्याला राहत नाही आणि धार्मिक कार्यात वैश्य संलग्न असतात त्यामुळे भक्ती सेवेत प्रगती करण्याची पूर्ण संधी अशा व्यक्तीला मिळू शकते. म्हणजे भक्ती अपूर्ण जरी राहिली तरी लाभ मिळतोच. पण याचा अर्थ असा नाही आवाज की फ्लिकर आपण होतोय. माझा आवाज होतोय का? बरं बरं. बघा हा, आता मी जरा ऍडजस्ट केलं मोबाईल माझा. म्हणजे भक्ती अपूर्ण जरी राहिली ना तरी लाभ मिळतो. हम्म. पण याचा अर्थ असा नाही की आपण हे कार्य अपूर्ण सोडायचं. हा, म्हणजे अपूर्ण सोडलं तर काय, भूलोक ते स्वर्गलोक हे आवागमन सतत सुरू राहणार आहे, चक्र सुरू राहणार आहे. तर पुढे आपण जसं म्हणतो की किती घोर कलियुग येईल ह्याची कल्पना आपल्याला नाहीये. तर त्यासाठी भगवत धामात जाण्याचं ध्येय आपल्याला बाळगलं पाहिजे आणि भूलोक ते गोलोक हे जर का ध्येय आपण ठरवलं तर मग भगवंतांच्या भक्ती सेवेमध्ये शिथिलता येऊन आपल्याला चालणार नाही. तिथे आपल्याला स्थैर्य आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर एकदा एक मुलगा होता, गुरुकुलात राहून ना तो शिकत असे आणि त्याचं त्या गुरुकुलामध्ये लक्ष लागत नसे. हे गुरूंच्या लक्षात आलं पण त्यांनी काही काळ जाऊ दिला, त्याच्यामध्ये काही सुधार होतो का ते बघायला. पण तसं झालं नाही. मग गुरूंनी त्याला सांगितलं की तुझं इथे अभ्यासामध्ये सेवेमध्ये अजिबात लक्ष लागत नाहीये, तू आपल्या मातापितांच्या घरी परत जा. आता हा मुलगा परतीच्या वाटेवर असताना आपल्या आई वडिलांच्या घरी तो जात होता. तर त्याला तहान लागली आणि त्याला एक विहीर दिसली जिथे एक स्त्री त्या बादलीला दोरी बांधून त्या विहिरीमधून पाणी काढताना त्याला दिसली. मग हा पाणी पिण्यासाठी पुढे गेला. तर तेव्हा त्याने काय बघितलं तर बादलीला बांधलेल्या दोरीमुळे विहिरीचा जो कठडा असतो जिथे ती दोरी घासली जात असे तिथे एक खूण बनली होती किंवा छोटासा एक खड्डा असा तयार झाला होता. आता तो विचार करू लागला की ह्या दोरीमुळे एवढ्या कठीण अशा दगडावरती ही खूण तयार होऊ शकते. आता खरं तर दोरी खडका एवढी कठीण पण नाहीये, पण तरीही वारंवार एकाच जागी दगडावरती घासत राहिल्याने दगडावरती ही खूण तयार झालीय. तर त्याला काय समजायचं ते समजलं. आता तो माता पिताच्या घरी न जाता परत गुरुकुलच्या दिशेने जायला तो वळाला. तर आपणही बघतो ना, सततधार पाणी एखाद्या दगडावर जरी पडत राहिलं ना तर तिथे असा एक खड्डा किंवा खूण तयार होते, कारण ते एकाच जागेवर सतत पाणी पडत असतं. तर आता हा मुलगा परत गुरुकुलामध्ये येतो आणि गुरुजींना विनंती करतो की मला एक संधी तुम्ही अजून द्याल का. आता
मी लक्षपूर्वक प्रयत्न करेन, मन लावून सराव करेन सर्व गोष्टींचा, असं तो गुरूंना सांगतो. आणि गुरु त्याला परत ही संधी देण्याचं मान्य करतात. आता हा जो मुलगा असतो हा कालांतराने संस्कृत भाषेमधला अतिशय विद्वान बनतो. म्हणजे अभ्यासाने आणि सरावाने त्याने हे प्रावीण्य तो प्राप्त करू शकतो. तेच कृष्णांनी अर्जुनाला सांगितलंय बघा आधी 6व्या अध्यायामध्ये, अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येण च गुह्यते. वारंवार जप करणं, श्रवणम कीर्तनम करणं, आपल्या गुरूंची पुस्तकं वाचणं, हे सतत करत राहिल्याने मनुष्य भक्ती सेवेमध्ये स्थिर होऊ शकतो. कृष्ण अर्जुनाला पुढे 12व्या अध्यायात पण परत सांगणार आहेत. 8वा श्लोक आहे, मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धिम निवेशय. म्हणजे काय की अर्जुना, माझ्यावरती मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठायी युक्त कर. म्हणजे जेव्हा आपण बुद्धीने शरण जातो कृष्णांना, तेव्हा भगवंतांच्या प्रसन्नतेच्या कार्यामध्ये आपण संलग्न होऊ शकतो. भगवंतांच्या योजनेमध्ये आपण निमित्त बनू शकतो. पण त्यासाठी सुरुवात कुठून होते? तर जीवाची तशी इच्छा हवी भगवंतांचं प्रेम प्राप्त करण्यासाठी. तेव्हाच तो मग या साधना भक्तीमध्ये युक्त होऊन क्रमशः त्या स्तरापर्यंत येऊ शकतो. म्हणजे म्हटलंय ना की यू बिकम अन इन्स्ट्रुमेंट इन द हँड्स ऑफ द गॉड. म्हणजे भगवंतांच्या इच्छेला पूर्ण समर्पण, त्यांच्या इच्छेनुसारच कार्य करणं. म्हणजे या कार्याचं फळ काय मिळेल याची चिंता तो सोडून देतो. तसंच इथे आता भगवंतांच्या या योजनेमध्ये धर्म पुनर्स्थापित करण्याचं जे कार्य कृष्ण इथे कुरुक्षेत्राचं युद्ध घडून करत होते, या कार्यामध्ये त्या योजनेमध्ये अर्जुन एक साधन किंवा निमित्त म्हणून कार्य करेल. आणि हेच आपण कर्मयोगाचं बघा काय म्हणतात ते सार शिकलो. जे पहिले 6 अध्याय आपण जे बघितले त्यात कर्मयोगाचं हेच सार आहे की जेव्हा अर्जुन कृष्णांच्या इच्छेनुसार हे युद्ध लढेल, तेव्हा युद्धाचं कर्मफल स्वरूप जे परिणाम आहेत किंवा कर्मबंधन, त्याच्यातून तो मुक्त होईल. तर भगवद्गीतेमध्ये कृष्ण अर्जुनाला एक क्षत्रिय योद्धा म्हणून आपलं कर्तव्य पालन करण्यासाठी प्रोत्साहित करतात. परंतु त्याला हेही आठवण करून देतात ते की भगवंतांच्या या योजनेमध्ये त्यांच्या इच्छेनुसार सहभाग घेणारा निमित्त आहे. अशा प्रकारे मग अर्जुनाने आपल्या कर्मफळाची चिंता न करता भगवंतांच्या इच्छेनुसार त्याने कार्य केलं म्हणून तो सुखी झाला. म्हणून इथे कृष्ण त्याला म्हणतात की निमित्त मात्र भवसव्य साचिन, म्हणजे तू निमित्त बन. आता आपण ही जी साधना भक्ती म्हटली, साधना भक्तीमध्ये किंवा वैधी भक्ती ज्याचं नाव आहे, ज्याच्यामध्ये जप करणं आहे, श्रवणम कीर्तनम आहे, किंवा नियामक तत्वांचं आपण पालन करतो, मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, अयोग्य मार्गाने धन कमवायचं नाही, कुठल्याही प्रकारची नशा करायची नाही, अवैध संबंध ठेवायचे नाही, हा अभ्यास आहे. आणि कृष्ण 8व्या अध्यायामध्ये आपण हा श्लोक बघितलाय बघा, अभ्यास योग युक्तेन चेतसान अन्यगामिना. म्हणजे काय की भगवंतांच्या बद्दलचं शुद्ध प्रेम आणि त्यांचंच निरंतर चिंतन हे मोक्षप्राप्तीसाठी मार्ग सांगितलेला आहे. पण या अभ्यासाबरोबरच जीवाची इच्छा असल्याशिवाय भगवत प्राप्तीची हे पुढे कार्य जाणार नाही. ही इच्छा म्हणजे भगवंतांच्या बद्दलचं जे सहज प्रेम आहे, ज्याला प्रेम भक्ती म्हणतो, हे त्या स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी ते बीज आहे. त्यासाठी हा अभ्यासयोग आपण यंत्रवत करून उपयोग नाही. हा करीत असताना हृदयातून आपल्याला भगवंतांना प्राप्त करण्याची इच्छा असायला हवी. तर एकदा प्रभूजी वर्गामध्ये सांगत होते की जेव्हा मंदिर बांधकाम सुरू होतं, तेव्हा मंदिरामध्ये अनेक गवंडी काम काम करत होते. आणि एका गवंड्यानं त्यांनी विचारलं की काय करतोयस तू? तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला दिसतंय तसं मी एक भिंत तयार करतोय. आता पुढे गेल्यावर एक गवंडी अजून काम करत होता, त्याला विचारलं, तोच प्रश्न विचारला, काय करतोयस? तर त्याने उत्तर काय द्यावं की गेले 40 वर्ष बघा मी काम करतोय आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मला भगवंतांचं दिव्य म्हणजे असं एवढं भव्य मंदिर बांधण्याच्या कामाची संधी मला मिळाली आहे, जे मी माझं खूप मोठं भाग्य समजतो. आणि आता माझी शक्ती पण कमी होत चाललेली आहे, काही वर्षातच आता मला निवृत्त पण व्हावं लागेल, हे काम मी पुढे करू शकणार नाही. पण त्याआधी भगवंतांची सेवा करण्याची ही संधी मला प्राप्त झाली, हे मग माझं परम भाग्य मानतो. आता या 2 गवंड्यांच्या मध्ये आपण जर का विचार केला, कोण चेतनेने युक्त होऊन कार्य करतोय, तर हा दुसरा गवंडी. तर अशा प्रकारे योग्य चेतनेने जेव्हा आपण भक्ती सेवेमध्ये संलग्न होतो, त्यावेळेला ती तीव्र प्रगती म्हणजे वेगाने होते ती प्रगती असं म्हणूया.
आणि चौथ्या अध्यायात तुम्हाला आठवत असेल तर आपण विविध यज्ञांच्या बद्दल माहिती घेतली होती. आणि तिथे शिकलो होतो बघा, काही लोक द्रव्य यज्ञ करतात. द्रव्य म्हणजे धनाचा उपयोग करून हॉस्पिटल बांधतात, धर्मशाळा इत्यादी बांधतात. काही तपोमय यज्ञ करतात, म्हणजे पायी यात्रेला जातात, चातुर्मासामध्ये काही कडक नियमांचं पालन करतात. काही जण स्वाध्याय यज्ञ करतात, मग त्यावेळेला ते भगवद्गीता, श्रीमद भागवतम इत्यादीचं नियमित पठण करतात. आता याचा परिणाम काय होतो, तर चित्तशुद्धी होते. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने ही चित्तशुद्धी करतात. पण तिथे म्हणजे त्या ठिकाणी त्या श्लोकामध्येही कृष्ण म्हणालेले आहेत, चौथ्या अध्यायातला 33वा श्लोक होता बहुतेक तो, की जो कोणी या प्रकारचे यज्ञ करेल पण ज्ञानाने करेल. कुठलं ज्ञान, तर भौतिक जग हे अशाश्वत आहे, इथल्या सर्व गोष्टी अशाश्वत आहे. भगवंतांचं धाम हे माझं मूळ घर आहे जे शाश्वत आहे, आणि तिथे मला जायचं आहे. त्यांच्या सेवेत मला तिथे राहून जोडून घ्यायचंय स्वतःला. या ज्ञानाने जो यज्ञ करेल ना, त्याचा लाभ हा कित्येक पटीने अधिक असेल. म्हणून हृदयात इच्छा ठेवून भक्ती केली पाहिजे. मग आपल्या मनात आता लगेच प्रश्न येतोच ना, की ही इच्छा होईल कशी? आपण तर हे यंत्रवत करत असतो बरेचदा. तर आपल्याला काय सांगितलंय, की काया वाचा मनसा भक्ती कार्यामध्ये आपल्याला जोडून घ्यायला हवं. जसं आता कोणी मंदिरामध्ये जातो, शरीराने तो मंदिरात जातो, तिथे जाऊन वाणीने जप करतो, कीर्तन करतो, म्हणजे काया आणि वाचा या दोन्हींनी व्यक्ती त्याची भक्ती सेवा झाली. पण त्याचं मन नाहीये, मन इतरत्र आहे. मग या मनाला खेचून कसं आणायचं, हा प्रश्न आता भक्ताला नेहमी पडतो. तर मनाला जोडून घेण्यासाठी आपल्याला प्रगत भक्तांचा संग केला पाहिजे. त्यांच्या ह्याचा भक्त संघाचा हा परिणाम होतो त्यामुळे. आणि आध्यात्मिक जीवनामध्ये भक्तांच्या संघाला खूप महत्व दिलं गेलंय त्यासाठी. तर श्रीकृष्ण बघा, जेव्हा द्वारकेमध्ये प्रवेश करत होते, त्याचं वर्णन श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदामध्ये आलंय. तर तिथे श्रीला प्रभुपाद लिहितात की द्वारकेमध्ये प्रवेश करताना कृष्णांनी शंख फुंकला, सर्वांना कळावं की ते आता द्वारकेमध्ये प्रवेश करतायत. तर त्यावेळी त्या सफेद शंखावरती भगवंतांच्या ओठांची लालिमा त्या शंखावरती आलेली होती. म्हणजे अशा प्रकारे भक्तांचा संघाचा प्रभाव होतो इतरांवरती. तर त्याच्यासाठी भगवंतांचं प्रेम जर का प्राप्त करायचं असेल, इच्छा ही प्रेमाची जागृत करायची असेल, तर भक्तांच्या संघाला खूप महत्व दिलं गेलेलं आहे. तर एक योगी होता, एक गोष्ट सांगते. एक योगी होता जो एका राज्यामध्ये होता, आणि तो बऱ्याच म्हणजे तो अशा काय म्हणतात, तो अष्टांग योगी असल्यामुळे अनेक सिद्धी त्याला प्राप्त होत्या, आणि तो अशा करवून दाखवत असे. तर एकदा राजाने त्याला सांगितलं की गळ्यापर्यंतच्या थंड पाण्यामध्ये तुला रात्र काढावी लागेल, आणि तू जर का हे करून दाखवलंस तर तुला मी पुरस्कार देईन. तर सर्वांना आश्चर्य वाटलं की कसं शक्य आहे एवढं थंडगार पाण्यात, ते सुद्धा गळ्यापर्यंत, आणि अशा परिस्थितीत पूर्ण रात्र काढायची. सगळे म्हणाले काही शक्य नाही. पण या योगीने हे आव्हान स्वीकारलं. तर सर्व व्यवस्था केली गेली. योगीने रात्र पाण्यात बसून काढली, गळाभर पाण्यामध्ये तो बसला, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता तो योगी राजाकडे येऊन आपल्या पुरस्काराची मागणी करू लागला. तर राजा म्हणाला, मी हे मान्यच करू शकत नाही की तू हे करू शकलास. मला असं वाटतं, जिथे तू बसला होतास ना पाण्यामध्ये, तिथे वरती दिवा होता खांबावरती, ज्याची उष्णता तुला मिळाली असणार, म्हणून तू पाण्यामध्ये राहू शकलास, आणि त्यामुळे तुला हे असं केल्यामुळे काही पुरस्कार मिळणार नाही, मी देणार नाही. आता राजाच्या दरबारामध्ये त्याचा एक मंत्री होता, ज्याला मुख्यमंत्री म्हणू किंवा महामंत्री म्हणू, तोही उपस्थित होता. आणि त्याला समजलं की हे राजा जो म्हणतोय ते काही बरोबर नाही. खांबावरचा दिवा खरं तर खूप वरती होता, आणि त्याच्या उष्णतेमुळे हा योगी हे करू शकला, हे राजाचं म्हणणं बरोबर नाही, हे त्या मंत्र्याला समजलं. आता राजाने योगीला बाहेर पाठवलं, म्हणाला आता काही होऊ शकणार नाही, तुझा दरबार समाप्त झाला. सर्वजण निघून गेले आपापल्या कामाला. दरबाराच्या बाहेर हा योगी त्या राजाच्या मंत्र्याला भेटला, आणि त्याने तक्रार करण्याच्या ह्याच्यामध्येच म्हणाला की बघा कसं राजाने मला वागवलं, मला पुरस्कार काही दिला नाही. तो मंत्री म्हणाला, काळजी करू नकोस, उद्या तुला राजा बोलवून तुझा पुरस्कार देणार. आता दुसऱ्या दिवशी सकाळी परत दरबार भरला, सर्वजण उपस्थित होते. पण राजाचा हा जो मुख्यमंत्री हा सभेला उपस्थित नव्हता. राजा या मंत्र्याच्या सल्ल्याच्या शिवाय कुठलेही महत्वाचे निर्णय घेत नसे. आणि राजाने विचारणा केली लगेच की कुठे गेला हा मंत्री. तर राजाचे सेवक मंत्र्याच्या घरी पोहोचले बघायला की हा का आला नाही. आणि त्यांनी मंत्र्याला विचारलं की काय करतोयस तू, राजा वाट बघतायत तुझी, तुला लगेच बोलवलंय त्यांनी. तर या मंत्र्यांनी सांगितलं की मी खिचडी बनवतोय, ती तयार झाली की खाऊन मी येतो सभेला.
आता दुपार झाली तरी मंत्री सभेमध्ये आला नाही. तेव्हा मग राजाच उठला आणि मंत्र्याच्या घरी जाऊन बघण्यासाठी राजा पोचला तिथे. तर राजाने जरा क्रोधानेच विचारलं मंत्र्याला, का नाही आलास तू? किती महत्वाच्या गोष्टी मला तुझ्याकडे बोलायच्या होत्या. तर मंत्री म्हणाला, काय करू राजा, मी इथे खिचडी बनवतोय, 3 तास झाले पण तयारच होत नाहीये खिचडी. कुठे आहे खिचडी? राजाने विचारलं. तर त्याला मंत्री अंगणामध्ये घेऊन गेला. तर राजाने बघितलं तर खाली चूल पेटली होती, ज्याच्यामध्ये अग्नी पेटत होता आणि त्याच्यापासून बऱ्याच वरती खिचडीचं भांड त्याने लटकवून ठेवलेलं होतं. ते बघून राजा मंत्र्याला म्हणाला की अशी खिचडी तर कधीच बनणार नाही. आता मंत्र्याने राजाला विचारलं की राजा, खांबावरच्या दिव्याची उष्णता एवढ्या वरून जर का खाली पाण्यात असलेल्या त्या योग्याला मिळत असेल तर ही खिचडी पण तयार होईलच ना थोड्या वेळाने. थोडं थांबतो मी, होईल, त्याच्यानंतर मी येईन परत. तर खिचडी तयार झाली की खाऊन मी सभेला नक्की येईन. आता तेव्हा राजाला समजलं हा मंत्री काय समजावायला प्रयत्न करतोय तो. लगेच राजा परत गेला दरबारामध्ये, ते योगीला बोलावून घेतलं आणि त्याचा पुरस्कार त्याला देऊन टाकला. आणि मंत्र्याने मंत्र्यालाही सभेमध्ये आता तू ये म्हणून सांगितलं. आता ही जी गोष्ट आहे ना, ही श्रीला प्रभुपाद एका भक्ताला त्यांनी ही अमेरिकेमध्ये सांगितली होती. हा भक्त मंदिरामध्ये नियमितपणे येत नसे आणि श्रीला प्रभुपाद त्याला म्हणाले, तू मंदिरामध्ये रोज आला नाहीस तर तुला भक्तांचा संघ कसा प्राप्त होईल? तर इथे काय महत्वाचं आहे की आपणही अशा सेवा कार्यामध्ये नियमितपणे जोडलेलो नसू. आणि म्हणजे तर मग खाली अग्नी आणि वरती त्या अग्नीपासून दूर त्या खिचडीचं भांड, अशीच आपली पण परिस्थिती असेल. जर का भक्ती परिपक्व व्हायला हवी म्हणजे तेव्हाच परमानंद भक्त भक्त घेऊ शकतो ना, त्या भक्तीचा आनंद मिळतो असं म्हणतात. तर जो अशा प्रकारे करत नाही म्हणजे भक्तांचा संग ठेवत नाही, ज्याला कनिष्ठ भक्त म्हणतात, तर तो मंदिरामध्ये आला तरी मग तो सेवा कार्यामध्ये संलग्न नसतो. उगीच वाद करणे, तंटे करणे, या गोष्टीचा सगळ्यांनाच त्रास होतो. तर त्यामुळे परिपक्वता भक्तीमध्ये आणण्यासाठी प्रगत भक्तांचा संग करायला हवा. आता जसा सध्या बघा पावसाळ्याचे दिवस आहेत ना, पावसाचे ढग आकाशात एकत्र होताना आपण बघतो आणि हे एकत्रित होऊन पाऊस पडतात. आता त्यातला एखादाच ढग जर का त्या समूहातून वेगळा झाला तर तो सूर्याची प्रखर किरणं पण थांबवू शकत नाही पृथ्वीवर येण्यापासून, ना पाऊस पाडू शकतो. तसंच आपणही जेव्हा भक्तांच्या सहवासात येतो ना, तेव्हा ते आपल्या भक्तीला तेज येतं असं सांगितलंय. भक्तांच्या सहवासातून दूर जाणं म्हणजे एकाकी त्या ढगासारखी आपली परिस्थिती असते. तर जसा आता भक्तांच्या संघाचा प्रभाव पडतो चांगला, तसंच वाईट सवयींचाही प्रभाव पडतो. मांसाहारी, नशा करणारे इत्यादींच्या संघाचाही प्रभाव पडतो. तर त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक संग केला पाहिजे. वातावरणाचा प्रभाव भक्तीवर निश्चितपणे पडतो. आपण भक्तांच्या बरोबर वेळ घालवत असू तर त्याचा परिणाम भक्ती सेवेवर चांगला होईल. आणि अशा वातावरणात जेव्हा आपण असू तर भगवंतांच्या दिव्यतेचा अनुभव पण आपण घेऊ शकतो. मंदिरामध्ये एकत्र कीर्तन करताना, आरती करताना कधी कधी आपण बघा हा अनुभव स्वतः घेऊ शकतो. तर अशा प्रकारे कृष्ण भावनेची जोपासना जो करतो तो बुद्धिमान मानला गेलेला आहे. आणि असाच व्यक्ती भगवंतांच्या योजनेमध्ये निमित्त स्वतःला बनवू शकतो. या भौतिक म्हणजे भौतिक जगामध्ये भगवंतांची भक्ती म्हणजे आपल्याला संधी म्हणून जशी समोर येते, तशा भोगाची पण विविध साधनं आहेत भौतिक जगामध्ये. मग आपण भक्तांची सुसंगती निवडायची का त्या कुसंगती भौतिक भोग करणाऱ्यांची निवडायची, ही हे म्हणजे हा काय म्हणतात तो पर्याय, हे स्वातंत्र्य आपल्याकडे असल्यामुळे त्याप्रमाणे आपल्या जीवनाची दिशा ठरते. आणि भक्त अशा प्रकारे एकत्र येतात तेव्हा काय करतात हे आपण चतुर्श्लोकी गीतेमध्ये ऐकलेलंच आहे. जो दुसरा श्लोक होता ज्याच्यात अभ्युदय सांगितलंय आपल्याला की मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च. म्हणजे आध्यात्मिक संघ, भगवंतांच्या विषयीची चर्चा, ज्ञानाची देवाणघेवाण, त्यामुळे हृदय परिवर्तन होतं. आध्यात्मिक चर्चेतून आपल्यालाही ज्ञान मिळतं. बघा आपण समजतो ना जेव्हा वर्गाला येतो त्याला, अच्छा या श्लोकाचा अर्थ असा आहे का, या कथेचा बोध असा आहे का, हे समजून भक्तांचं हृदय परिवर्तन होतं. त्यासाठी हे म्हणजे एक भक्तांच्या बरोबर आपल्याला वेळ घालवणं, त्यांच्या बरोबर कथा करणं हे खूप आवश्यक मानलं जातं. भृगारीची कथा तुम्हाला आठवत असेल बघा, तो क्रूर शिकारी होता. हा, आणि त्याचं कसं परिवर्तन झालं एका कोमल हृदयाच्या वैष्णवामध्ये झालं. किंवा आपल्या अर्जुनाचं उदाहरण घ्या.
दुःखी होता, हतबल होता आणि आता आत्मविश्वास पूर्ण आहे. आणि अशा योद्ध्यामध्ये त्याचं झालेलं हे परिवर्तन आहे. कृष्णांनी दिलेलं ज्ञान घेऊन त्यांच्या आदेशाच्या नुसार उत्साहाने पूर्ण शक्तीनिशी जोमाने तो युद्ध लढणार आहे. म्हणजे अशा प्रकारे भगवंतांच्या योजनेमध्ये तो सहभागी होणार आहे, एक निमित्त म्हणून. आणि म्हणून कृष्ण काय म्हणतात तिथे, निमित्त मात्रम भव सव्य साचिन. आता सव्यसाचीन, हा सव्यसाचीन म्हणजे काय म्हटलेलं आहे की जो डाव्या आणि उजव्या दोन्ही हातांनी धनुष्यबाण चालवू शकतो, अचूक नेम ठेवून बाण मारण्यामध्ये जो कुशल असतो, त्याला सव्यसाचीन म्हटलेलं आहे. आणि हे नावाने अर्जुनाला संबोधून कृष्ण त्याला प्रोत्साहन देत आहेत अर्जुनाला, की अर्जुना तू सव्यसाचीन आहेस आणि आता तू या युद्धामध्ये निमित्त मात्र हो. तर हा 11व्या अध्यायातला सगळ्यात महत्वाचा श्लोक आहे, की निमित्त मात्र आपण कसं बनायचं कृष्णांच्या योजनेमध्ये. जो अभक्त असतो ना, तो ही कृष्णांची योजना मानत नाही, तो स्वतंत्रपणे आपल्या इंद्रिय तृप्तीची इच्छा ठेवतो. आणि भक्त भगवंतांच्या योजनेमध्ये स्वतःला सहाय्यक किंवा एक निमित्त बनवून आपली प्रगती करून घेतो. कारण भगवंतांच्या बरोबर जोडून घेण्यातच बद्ध जीवाचं हित आहे हे त्याला समजलेलं असतं भक्ताला. पण अभक्त हे मात्र समजू शकत नाही. आता 34वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्रोणै च भीष्मै च जयद्रथै च कर्णन् तथान्यापि सॉरी, द्रोणै च भीष्मै च जयद्रथै च कर्णन् तथान्यानपि योधवीरान् मया हतास्त्वं जहिमा व्यतिष्ठा युध्यस्व जेतासि रणे सपत्नान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्धांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यतीत होऊ नको. केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण म्हणजे इथे सांगितलेलं आहे ते स्पष्ट आहे, की मी या योद्ध्यांना आधीच मारलेलं आहे. आता तू केवळ युद्ध कर, म्हणजे हे निमित्त माझ्या योजनेमध्ये तू बन. तर कृष्ण अर्जुनाला हेच म्हणतात, की माझ्या योजनेचं तू पालन कर, त्यातच तुझं हित आहे. हम्म. आता 35वा बघू. हा, हरे कृष्ण. म्हणजे हरे कृष्णाने जिंकून दिलं का युद्ध, असा अर्थ होतो का? असं कृष्णांनी युद्ध जिंकून दिलं म्हणजे नाही. कृष्ण कशासाठी युद्ध अरेंज केलं होतं? धर्म हो संस्थापनार्थाय हो संभवामी हो युगे युगे, हो ना? हो. आपण म्हणजे पहिल्याच अध्यायात शिकलो, म्हणजे हो ना? अर्जुन फक्त निमित्त मात्र आहे ना, असं ना? अर्जुन निमित्त मात्र आहे, बरोबर. पण अर्जुनाची निवड करून त्याला ज्ञान पण दिलं ना हम्म कृष्णांनी. हम्म हम्म हा, हम्म हम्म आणि हे त्याला महत्व समजावून दिलं, की हम्म बद्ध जीव भौतिकामध्ये अडकलेलाच आहे, होय की हम्म नाही? हम्म हा, कारण का अडकलाय तो? कृष्णांच्या पासून तो विमुख झालेला आहे. हम्म कृष्णांच्या योजनेमध्ये सहभाग न घेता हम्म स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची किंवा स्वतःच्या प्राप्तीची इच्छा ठेवल्यामुळे कृष्णांपासून दूर झालाय. पण हम्म कृष्णांची सेवा करण्याची जेव्हा त्याची वृत्ती येईल, भक्ती सेवेची त्याची काय म्हणतात ती इच्छा उत्पन्न होईल, तेव्हा तो निमित्त बनेल. मग हम्म जशी कृष्णांची योजना असेल त्याच्यापेक्षा वेगळं मी काहीतरी करू कृष्णांना सोडून, ही त्याच्या मनात इच्छाच उत्पन्न होणार नाही. हा, हम्म तर हे निमित्त मात्र. भौतिक जीव, आपण प्रत्येक जण भौतिक जगात का आहोत? कारण आपण कृष्णांपासून विमुख झालेलो आहे. त्यांच्या योजनेमध्ये सहभाग न घेतल्यामुळे आपण इथे आलोय. पण आता आपल्याला हे ज्ञान मिळालंय अर्जुनाच्या द्वारे. कृष्णांनी भगवद्गीतेमध्ये हेच ज्ञान आपल्याला दिलं ना, की तुम्ही बद्ध का झालात आणि बद्ध जीवापासून मुक्त होऊन म्हणजे गोलोकधामामध्ये परत येण्यासाठी मार्ग काय आहे. म्हणजे हम्म बद्ध होण्याचंही कारण सांगितलं आणि इथून मुक्त होण्यासाठी काय करायला पाहिजे त्याचाही मार्ग सांगितला. आणि परत आपल्याला सूक्ष्म स्वातंत्र्य पण दिलेलं आहे, जे अर्जुनाला पण दिलंय त्यांनी. शेवटी तुम्ही म्हणतात ठरवा. ना कृष्ण, हा, तुम्ही की तू ठरवा. ठरव. करेक्ट. हा, की हम्म आणि एवढं हे मी तुला सांगितलं. युद्धाची योजना सुद्धा भगवंतानीच केलेली असणार आहे ही. हा हा, केलीच आहे ना. सर्वांना एकत्र का भगवंताची केलं योजना माझ्या? ही सगळ्यांना आपण माताजी एकत्र तो मृत्यू. वाचूया श्लोक. थांबा, मी तुम्हाला आता आठवण झाली आहे ना, कारण आपल्याला हे त्याच वेळेला वाचलं ना की आपल्याला लक्षात पण राहतं बघा. हा, माझ्या एक मिनिट, मला जरा कन्फर्म करू देत. बहुतेक तो पहिल्या अध्यायातला पहिल्या श्लोकाचं तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी लिहिलंय. हा, माताजी वाचता तुम्ही? कुठच्या ह्याच्यात आहे? मिनल माताजी, हो, पहिल्या वाचते. अध्यायातला पहिला श्लोक आणि शेवटचा पॅरेग्राफ. हा, वाचते. हा, हा, एक मिनिट, जरा पान हो काढेपर्यंत. हो,
हो हो. सगळं शेवटचा फक्त पॅराग्राफ वाचून ना. हम्म. म्हणजे पांडव आणि शेवटचा धृतराष्ट्राचे पांडव पुत्र. आणि धृतराष्ट्रांचे, बरोबर. हा. हरे कृष्ण. पांडव आणि धृतराष्ट्राचे पुत्र हे दोघेही एकाच कुटुंबातील होते. पण या ठिकाणी धृतराष्ट्राचे अंतर्मन उघडे करून दाखविण्यात आले आहे. त्याने मुद्दाम आपल्या पुत्रांचा कुरु म्हणून उल्लेख केला आणि हम्म. पांडुपुत्रांना कुळाच्या वारस हक्कातून वगळले. हम्म. यावरून कोणीही धृतराष्ट्राचा आपल्या पुतण्यांशी म्हणजे पांडुपुत्रांशी असणारा विशिष्ट संबंध सहजपणे जाणू शकतो. प्रारंभी केलेल्या चर्चेवरून हे निश्चित आहे की ज्याप्रमाणे भाताच्या शेतामधून अनावश्यक तृण काढून टाकले जाते, त्याप्रमाणे धर्मपिता भगवान श्रीकृष्णांच्या उपस्थितीत कुरुक्षेत्रावर तृणवत अशा धृतराष्ट्राच्या पुत्रांसहित इतर सर्वांचा समूळ नायनाट केला जाईल आणि युधिष्ठिर प्रमुख असलेल्या धार्मिक वृत्तीच्या लोकांची स्थापना स्वतः भगवंत करतील. धर्मक्षेत्रे व कुरुक्षेत्रे या शब्दांच्या ऐतिहासिक आणि वैदिक महत्वाबरोबर हेही विशेष महत्वाचे आहे. हा. बघा, इथे स्पष्ट सामे हो, सर्वांना स्पष्ट एकत्रित सांगितलंय. करण्यात आलं तिथे. हा. हे हम्म. सगळे आणि तृणवत त्यांचा संहार करण्यात आला. आता भाताच्या शेतीमधून तृण काढून टाकणे हे का आवश्यक आहे? भाताच्या वाढीला ते कुपोच होतं आणि त्यासाठी हे धर्मयुद्धाचं प्रयोजन कृष्णांनी केलं. आणि हे सगळं आता कृष्णांना तर त्यांची योजना माहितीच होती, पण अर्जुनाच्या द्वारे हे सर्व इतर सगळ्यांना कळावं, बद्ध जीवांना, म्हणून ही भगवद्गीतेची पण योजना कृष्णांनी केली ना. अर्जुनाला गोंधळात टाकलं त्यांनी, ज्याद्वारे गीता बोलली गेली. तर त्यामुळे आपल्यापर्यंतही हा संदेश पोहोचवण्याची व्यवस्था कृष्णांनी हे केलेली आहे, की जसे बद्ध जीव एक आपण अडकलेले आहोत या भौतिक जगामध्ये, तिथून निघण्याचा मार्ग कृष्णांनी सांगितला. अन्यथा सर्व कौरवांच्याच गतीला जाणार, पुढे पुढे शरीर हम्म. घेत राहणार. आणि पुढे 16व्या अध्यायामध्ये बघा तो श्लोक आहे, मूढा जन्मनी जन्मनी, म्हणजे अनेक काळ ते त्या अंधकारमय शरीरामध्येच जन्म घेत राहणार. जोपर्यंत त्यांची सुधारणा होत नाही तोपर्यंत हे असंच चालत राहणार. पण भक्त जे कृष्णांच्या योजनेमध्ये सहभागी होतात ते कृष्णांच्या कडे अग्रेसर होत राहणार आणि मग मुक्त होणार या भौतिकातून. हा, तर हे महत्वाचं आपण शिकतो याच्यातून. आता 36वा, 35 झाला ना आपला? हो, 35 झाला. नाही, 35 व्हायचा आहे माताजी. 35 आता वाचायचंय. हा हा हा, वाचा. हरे कृष्ण. संजय उवाच एतत् श्रुत्वा वचनं केशवस्य कृताञ्जलिर्वेपमान किरीटी नमस्कृत्वा भूय एवाह कृष्णं सगद्गतं भीत भीत प्रणम्य. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाचे हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. हम्म. हरे कृष्ण. आता इथे संजय बोलतोय बघा, कृष्णांचं विराट रूप बघून अर्जुन कसा घाबरलेला आहे याचं वर्णन तो त्याचं वर्णन. धृतराष्ट्राला करून सांगतोय. आणि म्हणतोय की अर्जुन घाबरून भगवंतांना प्रणाम करून आता काय म्हणाला हे याचं वर्णन पुढच्या श्लोकामध्ये आहे, म्हणजे हम्म. 36व्या श्लोकामध्ये. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत्परुषत्यनुरज्यते च रक्ष्यांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंघाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्तत पळत आहेत. हे सर्वच योग्य घडत आहे. हरे हा, कृष्ण. आता हरे कृष्ण. बघा, आता इथे भक्ताबद्दल सांगितलं आहे. जो कृष्ण भावना भावित आहे, जो कृष्णांना शरण गेलेला आहे, तो हे जाणतो की ही योजना कृष्णांची असल्यामुळे ती परिपूर्ण आहे.
आणि ते कृष्णांची स्तुती करतात, जसं आता अर्जुन इथे स्तुती करतोय. पण जे अभक्त आहेत, आसुरी प्रवृत्तीचे, जसं इथे म्हटलेलं आहे, राक्षस आहे, ते भयभीत होऊन इतस्ततः पळत असतात. जसं आपण काल या रूपाचं जे वर्णन ऐकलं ना, भक्तांच्यासाठी काल हा सहाय्यक असतो. भक्ताला कधी मृत्यूचं भय वाटत नाही, पण अभक्ताच्या योजना त्याच्यापासून हिरावल्या जाणार आहेत. त्यामुळे अभक्त नेहमी काय म्हणतात, तो त्रासात असतो. कारण त्याने आयुष्यभर बघा सर्व या गोष्टींचा संचय केलेला असतो, धनप्राप्तीचा किंवा काय म्हणतात तो म्हणजे अतिशय कष्ट घेऊन, परिश्रम घेऊन ते या सगळ्या गोष्टी त्याने भौतिक ऐश्वर्य जमावलेली असतात. आणि आता मृत्यूचा समय आला की मला हे सगळं सोडून जावं लागणार, या गोष्टीची त्याला खूप व्यथा असते. त्यामुळे मृत्यू हा अभक्ताच्यासाठी खूप त्रासदायक असतो, पण भक्तासाठी मात्र त्याला भय नसतं. कारण त्याला माहिती असतं की या मृत्यूच्या नंतर जरी मला दुसरं शरीर मिळालं तरी त्यामध्ये मला भक्ती कार्यच करायचंय, भगवंतांच्या बरोबर जोडूनच राहायचंय. आणि पूर्ण चित्तशुद्धी झाली असेल तर मृत्यूच्या नंतर त्याला गोलोकधामाचीच प्राप्ती होणार आहे. आता 37वा. हरे कृष्ण. कस्माच्च तेन नमेरन्महात्मन् गरीयसे ब्रह्मणोऽप्यादिकर्त्रे अनंत देवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत्तत्पनयत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आधी सृष्टी करते तुम्ही आहात. मग तर त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीकडच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी, सर्व कारणांचे कारण आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णांनी या ब्रह्मांडाची रचना केलेली आहे आणि सर्व गोष्टीचं नियमन या ब्रह्मांडामध्ये कृष्णच करतात. त्यांच्याहून श्रेष्ठ कोणी नाहीच आहे. जरी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली आपण म्हणतो, तरी ब्रह्मदेवाची उत्पत्ती कोणी केली आहे? कृष्णांनीच केली आहे. कारण कृष्ण कसे आहेत? पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. आणि हे जाणूनच ब्रह्मदेवानी ब्रह्मसंहितेमध्ये जी भगवंतांची स्तुती केली आहे, पहिलाच श्लोक आहे, ईश्वर परमः कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. म्हणजे कृष्ण हे या प्राकृत जगाच्या पलीकडे आहेत, सर्व कारणांचे कारण आहेत आणि सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहेत. आता पुढचा बघूया. हा, हरे कृष्ण. 38. हरे कृष्ण. तस्मादिदेव पुरुष पुराणस्त्वमस्य विश्वस्य परं निधानं वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया ततं विश्व अनंतरूप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तू आदिदेव पुराण पुरुष भगवंत आहेस. तू या विश्वाचा परम एकमात्र आश्रय आहेस. तू सर्वज्ञ आहेस आणि जे ज्ञेय आहे ते सर्व तूच आहेस. तू श्रेष्ठ आश्रय आहेस आणि हे अनंत रूपा तूच हे सर्व विश्व व्यापिलेले आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे अर्जुन बघा पुन्हा स्तुती करतोय कृष्णांची. तुम्ही आदी पुरुष आहात, पुरातन आहात, सर्वज्ञ आहात, असे शब्द तो वापरतोय. विराट रूपाचं दर्शन घेतल्यानंतर अर्जुन आणि कृष्ण यांच्यामधलं नातं बदललं होतं. आणि कृष्ण जे अर्जुनाचा सखा होते ते आता सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहेत हे मान्य करतो अर्जुन, आणि अतिशय आदरपूर्वक कृष्णांची या शब्दामध्ये तो स्तुती करतोय. आता 39वा. हरे कृष्ण. वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशाङ्क प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्व पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तू वायू, यम, अग्नी, वरुण आणि चंद्र, प्रजापती म्हणजे ब्रह्मदेव आणि पण पणजोबाही तूच आहेस. म्हणून मी तुला 5,000 वेळा नमस्कार करतो. नाही, मी तुला 1,000 वेळा नमस्कार करतो आणि आणखीही पुन्हा तुलाच माझा नमस्कार असो. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. बघा आता या श्लोकामध्ये कृष्ण काय आदर म्हणजे अर्जुनाचा कृष्णांच्या प्रती आदर तर दिसतोच आहे आणि स्तुती करतोय तो. आणि याच्यामध्ये शब्द त्याने वापरले आयुर्यमो अग्नी वरुणः.
हाच श्लोक बघतोय ना आपण. हो, बरोबर. हो हो. आता वायू. हा, वायू असं का म्हटलेलं आहे? कारण कसा वायू सर्वत्र असतो बघा, असं कुठलं स्थान नाही जिथे वायू पोचू शकत नाही. तसेच कृष्ण आहेत, सर्व व्याप्त आहेत, असं एकही स्थान नाही जिथे कृष्ण नाही आहेत. तसंच इथे प्रपितामह असं शब्द वापरलेला आहे. आता ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली म्हणून तर ते पिता झाले. पण ब्रह्मदेवाची उत्पत्ती कोणी केली? कृष्णांनी केली, म्हणून ते प्रपितामह म्हणजे आजोबा असं आपण संबोधलेलं आहे. हम्म. म्हणून आता पणजोबा पुढ म्हणतात. पणजोबा. हा, पणजोबा म्हटलेलं आहे, पण ते खरं तर आजोबा ना, म्हणजे आजोबा. हा, हम्म. आजोबा. कारण अच्छा. आता 40. हा, म्हणजे ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली म्हणून ते पिता, आणि पिता. हा, ब्रह्मदेवाला त्यांनी निर्माण केलं म्हणून ते आजोबा. हम्म. हा, हम्म. म्हणून प्रपितामह. हम्म. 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 वायूचं त्यांनी छान सर्वव्यापी असतो वायू, बरोबर. हम्म. हम्म. हा, आता 40वा बघूया. हम्म. हरे कृष्ण. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते, नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व, अनंत वीर्यामित विक्रमस्त्वं, सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे सर्वात्मका, तुला पुढून नमस्कार आणि पाठीमागून नमस्कार आणि सर्व बाजूंनी नमस्कार असो. हे अनंत वीर्य, तू अमर्याद शक्तीचा स्वामी आहेस. तू सर्व व्यापक आहेस आणि म्हणून तू सर्वरूप आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता अर्जुन प्रथम कृष्णांची स्तुती करतो, मग केलेल्या अपराधांबद्दल आता तो क्षमा याचना करतोय. तर अर्जुन कृष्णांना आपला सखा मानतो, जिवलग सखा मानतो. त्यांच्या द्विभुज रूपामध्ये तो त्यांना बघतो आणि आपले जिवलग मित्रच मानतोय. खेळत असे एकत्र त्यांच्याबरोबर, भोजन करत असे. आणि आता अचानक एवढं कृष्णांचं विराट असं विश्वरूप बघून अर्जुनाने त्यात सर्व म्हणजे ब्रह्मांडातील सर्व ऐश्वर्यांचं दर्शन घेतलं ना कृष्णांच्या. आणि ते बघून प्रथम काय झालं, त्याचं आश्चर्याचं, त्याला म्हणजे आनंद तर झालाच, की माझा मित्र एवढा मोठा, काय म्हणतात ते, म्हणजे एवढा महान आहे. आणि ते बघून आता आनंद होऊन तो कृष्णांची स्तुती करत आहे, की कसं आदरयुक्त प्रेमामुळे सर्व बाजूंनी प्रणाम करतोय. पूर्णपणे मी मानलं आहे की तुम्हीच सर्व शक्तिशाली आहात, सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम भगवान आहात. आणि त्यांच्या पुढे तो नतमस्तक आहे. आता पुढचा श्लोक बघू आपण. 41. हा, 41, 41, हा, 42 दोन्ही एकत्र आहे. एकत्र आहे. हो. हा. हरे कृष्ण. सखे इति मत्वा प्रसभं यदुक्तं, हे कृष्ण हे यादव हे सखेति, अजानता महिमानं तवेदं, मया प्रसादात् प्रणयेन वापि, यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि, विहारशय्यासन भोजनेषु, एकोऽथवाप्यच्युत तत्समक्षम्, तत्क्षामये त्वामहमप्रमेयम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझा हा महिमा न ओळखता मित्र समजून, हे कृष्ण हे यादव हे मम मित्रा, असे चुकीने किंवा प्रेमाने मी अनादराने जे काही बोललो असेल, आणि विहार करताना, एका शय्येवर शयन करताना, बसताना, तसेच भोजन करताना, हे अच्युता, एकांती किंवा मित्रांसोबत मी जे काही तुझी थट्टा अपमान केला असेल, त्याची तू मला क्षमा करावी, असे त्याचा अचिंत्य स्वभाव आहे. आणि अशा तुझ्या जवळ माझे मागणे आहे. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. बघा, आता हेच इथे क्षमा मागतोय. पहिल्यांदा स्तुती केली, आनंद झाला, आश्चर्य, मग भयभीत झाला, आणि आता इथे अपराधांची क्षमा मागतोय. की कृष्णांना तो आपला जीवलग सखा म्हणून बघत असल्यामुळे एकत्र म्हटलं तसं खेळत असत, भोजन करत असत. आणि कृष्णांचं एवढं विराट असं विश्वरूप बघून सर्व ब्रह्मांडातील ऐश्वर्यांचं दर्शन एकाच ठिकाणी तो घेऊन तो आता भयभीत झालाय आणि चहूबाजूने तो त्यांना प्रणाम करतोय. आणि मला क्षमा करा, आणि मित्र म्हणून मी तुमच्याकडे वागताना केलेले अपराध केले असतील तर मला क्षमा करा अशी विनंती करतोय. आणि कृष्णही इतके कृपाळू आहेत की आपली अपार ऐश्वर्य म्हणजे साक्षात भगवंत असतानाही
अर्जुनाकडे ते मित्रत्वानेच वागले. प्रेमाची आदान प्रदान या दोघांमध्ये सखा या नात्यानेच होती. तर इथे आपण काय समजून घ्यायचं की कृष्ण आणि जीव यांच्यामधलाही हा संबंध तसाच आहे. जसं अर्जुनाचं उदाहरणाने आपल्याला दिसतंय की अर्जुनाने कृष्णांचं विश्वरूपाचं जरी दर्शन घेतलं तरी कृष्ण त्याचे जिवलग सखा आहेत ही गोष्ट तो विसरू शकत नाही. तसंच कृष्णांचं विस्मरण आपल्याला झालं म्हणून या भौतिक जगात जरी आपण आलो असलो तरी या जगामध्ये आपल्याकडे राहताना आपल्याकडून काही चूक झाली तर त्यावेळेला आपण कृष्णांकडे गेलं पाहिजे, त्यांची क्षमा मागितली पाहिजे आणि कृष्ण क्षमा करतात. पण आपण त्यांच्याकडे जायला पाहिजे. तर भक्त श्रेष्ठ अर्जुनाचा आदर्श समोर ठेवायचा असं भक्तांना नेहमी सांगितलं जातं बघा. तर कसा तो कृष्णांकडे आदरपूर्वक बोलतो, त्यांना विनंती करतो, प्रार्थना करतो, तसाच तो भयभीत होतो. पण तरीही त्यांनाच शरण येतो, त्यांच्या समोर नतमस्तक होतो, स्तुती करतो त्यांची आणि क्षमा याचनाही करतो आणि कृष्णांच्या आदेशानुसार आपलं कर्तव्य पालन करतो. हे आपल्याला अर्जुनाकडून शिकायला हवं. तर आपण ना आज इथे थांबूया कारण आपल्याला एक वर्ग पण घ्यावा लागेल. पुढचेही श्लोक हे सगळे महत्वाचेच आहेत. तर त्यामुळे आज आपण इथे थांबूया. आता आजच्या अध्यायावरती काही आज झालेल्या भागावरती काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. सगळी श्रीकृष्णांचीच योजना आहे, त्यामुळे हो त्यांनीच घडवून आणलंय सगळं.